अजित पवार यांनी आता स्वतःच्याच पक्षाच्या जिल्हाध्यक्षांची अक्कल काढली आहे। भाषण करत असताना गळ्यात गमछा टाकल्यानं अजित पवार चिडले आणि याला अक्कल नाही बघ। भर प्रचार सभेत जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांना त्यांनी फटकारलंय। अजितदादांनी जिल्हाध्यक्षांना छातीवरचं घड्याळ दाखवलं। कुर्डुवाडी नगरपालिकेच्या प्रचार सभेमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे। राष्ट्रवादीच आहे काही याला अक्कल अशी मग बोललं की टीव्हीला दाखवतात दादाने याचा अपमान केला। अरे माझं मला कळते 35 वर्ष घासून इथं आलोय। तिच्या निमित्तानं इथे आरपीआय आणि राष्ट्रवादीचे उमेदवार उभे केलेले आहेत। 21 उमेदवार घड्या यांची खोड आहे। घड्या ते मगाशी गमछा टाकत होते ते काल